नमस्कार, गुड इव्हनिंग. आरोग्य किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर हिरवा चण्याचं चटपट बनवायचं, चटपट रेसिपी. तर चला, पूनम हिरवा चणा कलेक्ट करते. आरू पण आहे, आम्ही सोलाना म्हणतो इकडं ह्याला. चांगलं चांगलं बनवून घट्ट घट्ट बघून घे. घे घे घे, उपास उपास बडा बडा घे. आरवी पण कलेक्ट करत आहे. तर इतर कलेक्ट करून झालेलं आहे. चला जाऊया आता घरी. चलो आरू, घरी चला बाळा. तर चालले आरू घरी. हे ज्वारी आहे इकडे, ज्वारीच्या शेजारीच हरभरा घातलेला आहे. तर चला आता ग्रीन चना मसाला बनवायचा आहे, चना चाट. की बुट्टी हाय. तर चना निवडायचा कार्यक्रम सुरू आहे. मग असं निवडून घ्यायचं. ग्रीन चना खायला खूप छान लागतं. आरूचा खेळ सुरू आहे. हाय आरू, प्लीज प्लीज सबस्क्राईब आरवी किचन. थँक्यू. वॉच complete video. Stay connected with us. Okay. ग्रीन चना घालून घेतले. एक मिनिट आरू आरूला पाहिजे मा. पी. आरू बघते इकडे पिपा पिग. कांदा घालून घ्यायचा, टमॅटो घालून घ्यायचा. जास्त आपण तिखट घ्यायचं नाही. टमाटा थोडंच घे, बस टमाटो बस, थोडंच घ्यायचं टमाटो. त्यानंतर 1 चमच लाल तिखट. आरू आणा नाही म्हण बाळ. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. तर कोथिंबीर घालून घ्यायची. तर लिंबू पिळायचा वरती. छानसे मिक्स करून घ्यायचं. चला तर आपला ग्रीन चना चाट रेडी आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. तर टार्च लावला मी आता, टार्चमध्ये असं दिसतं.
तर खूप छान दिसतंय ग्रीन चना चाट. तुम्ही पण बनवून बघा. तर आता हरभऱ्याचे सीझन सुरू आहे आता, तर खूप छान बनते चना चाट. तर पूनम खाऊन बघ ना आता जरा. तुम्ही टेस्ट करा. तू बघ की, खाऊन बघ. तुला खाऊ वाटलं होतं नाही? हो खाऊ. पूनमला खाऊ वाटलं तर म्हणून बनवलंय. कसं झालंय? मस्त झाले. बरं. पूनमला आवडलं होतं हे बनवूया म्हणतो ते म्हणून हे बनवलेलं आहे. असं भेळ खाल्ल्याचं फिलिंग येते. तर भेळ खाल्ल्यागत फिलिंग येते म्हणा. छान लागेल. आता आमच्या अण्णांना देऊया. आता अण्णा पण खाणार आहेत हे. आता आरू पण खाते का बघायचं. आणि ट्राय करणार? यू वॉन्ट इट? ट्राय करणार? छान लागतं ग. आरूला घरचं काय आवडत नाही, बाहेर गेलं की खाते. नेमन घातले. तर रेसिपी कशी वाटली नक्की सांगा, आणि लाईक करा, शेअर करा, आणि आर्वीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.